या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। आषाढी एकादशी निमित्त कोकणातील सर्व विठ्ठल मंदिरात भाविकांची गर्दी पाहायला मिळाली। सर्वत्र भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं। पुणे ग्रामीण पोलीस दलातील पोलीस शिपाई भरती प्रक्रियेत दोघांनी बनावट प्रमाणपत्र सादर केल्याचा प्रकार उघडकीस आलाय। या प्रकरणी चतुशृंगी पोलिसांनी दोघांवरती गुन्हा दाखल केलाय। काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी हे मणिपूर दौऱ्यावरती गेले आहेत। राहुल गांधी हे जेव्हा चुरांदापूर या ठिकाणी पोहोचले तेव्हा त्यांच्यासह त्यांचा ताफा हिंसाचाराच्या भीतीनं अडवण्यात आला। गेल्या महिन्याभरापासून पंढरीच्या विठुरायाला भेटण्यासाठी आतुर झालेल्या वारकऱ्यांचा मेळा पंढरपुरात दाखल झाला आणि अवघी पंढरी विठ्ठल रखुमाईच्या नावानं दुमदुमून गेली। आपल्या विठ्ठलाच्या भेटीनं वारकऱ्यांचं मन तृप्त झालंय। चंद्रपूरमधील पवनी तालुक्यातील गुडेगाव येथे वाघानं 5 दिवसांमध्ये 2 बळी घेतलेत। या वाघाला आता जीरबंद करण्यात यश आलंय। मुंबई गोवा महामार्गावरती 2 बसची धडक होऊन मोठा अपघात झालाय। राज्य सरकारची एसटी आणि JSW बस एकमेकांवरती आदळल्यानं प्रवासी आणि चालक गंभीर जखमी झालेत। सावंतवाडीत बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। शहरातील मशिदी व मदरशात हा सण मुस्लिम बांधवांकडून मोठ्या उत्साहात साजरा करत शुभेच्छा देण्यात आल्या। सावंतवाडी शहराच्या एसटी बस स्थानकाची वाताहत झाली असून याला जबाबदार कोण असा सवाल माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी केलाय। वणी तालुक्यातील खांदा शिवारात एका शेतात पडून असलेल्या वीज तारांचा स्पर्श होऊन शिरपूर येथील एका शेतमजुराचा जागीच मृत्यू झालाय। भीम आर्मी संघटनेचे अध्यक्ष चंद्रशेखर आझाद यांच्यावरती काल 28 जूनला उत्तर प्रदेशातल्या सहारनपूर येथे जीवघेणा हल्ला झाला होता। या प्रकरणी हल्लेखोरांना ताब्यात घेतल्याची माहिती मिळते। मद्यधुंद अवस्थेत शिवीगाळ करणाऱ्या अनोळखी व्यक्तीची हत्या करून त्याने आत्महत्या केल्याचा बनाव करणाऱ्या दोघांना टिळकनगर पोलिसांनी अटक केली आहे। संजय राऊत शिंदे फडणवीस सरकार आल्यापासून हे सरकार जाणार असं बोलतात, मात्र पत्राचाळ घोटाळ्याचा निकाल कधीही लागेल, त्यामुळे शिंदे फडणवीस सरकारच्या औटघटकेची चिंता करू नका, तुम्ही भांडूपमध्ये औटघटकेचे राहिले आहात, अशी टीका नितेश राणे यांनी केली आहे। तब्बल 500 कोटींच्या आर्थिक अफरातफर प्रकरणातील सहभागाच्या आरोपामुळे वजा सापडलेले IRS अधिकारी सचिन सावंत यांच्या अडचणीत नवी भर पडली आहे। सावंत यांनी वरिष्ठ अधिकारी पदाचा गैरवापर करत मोठ्या प्रमाणावरती बेहिशेबी मालमत्ता जमवल्याचं उघडकीस आलंय। शेतातील विजांच्या तारांचा स्पर्श होऊन मायलेकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना कोल्हापूर जिल्ह्यातल्या पन्हाळातील नेबापुरात घडली आहे। संसदेच्या सदस्याबद्दल पंतप्रधानांनी असं वक्तव्य करणं अशोभनीय आहे। संसद भवनी इन्स्टिट्यूशनल आहे, मी त्यांच्यावरती टीका करत नाही, पण सन्मान राखला गेला पाहिजे असं म्हणत शरद पवार यांनी पंतप्रधान मोदींवरती टीका केली आहे। वेंगुर्ला तालुक्यात गेले 2 दिवस सतत पडणाऱ्या पावसामुळे नदी ओळ प्रवाहित झालेत, तर हा शेतीला उपयुक्त असा पाऊस पडल्यानं शेतीच्या कामांना वेग येऊन बळीराजा सुकावलाय। गेल्या 24 तासात तालुक्यात सर्वाधिक 80.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे। सावंतवाडीतील मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा प्रश्न मंत्रिमंडळ बैठकीत सुटलाय। सावंतवाडीतील राजघराण्याशी सामंजस्य करार करून हॉस्पिटलची नवीन इमारत उभी केली जाणार आहे। निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यामुळे आता थेट कामाला सुरुवात केली जाईल। सावंतवाडीकरांच्या सेवेसाठी हॉस्पिटल लवकरात लवकर सुरू व्हावं यासाठी पाठपुरावा करत आहे, अशी माहिती शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे। कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख भाजपा नेते निलेश राणे यांच्या उपस्थितीत गुरुवारी मालवण तालुक्यात मोदी @9 अभियानांतर्गत शक्ती केंद्र प्रमुख संपर्क अभियानाचा शुभारंभ करण्यात आला। या अभियानांतर्गत निलेश राणे यांनी तालुक्यातील शक्ती केंद्र प्रमुखांच्या घरी जाऊन त्यांच्याशी संवाद साधला। निलेश राणे आपल्या घरी आल्यानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला होता। पुण्यात कोयता गँग आणि पोलिसांमध्ये झालेल्या झटापटीत एका पोलीस शिपायानं जीव धोक्यात घालून कोयता गँगमधल्या 4 आरोपींना पकडलंय। विजयकुमार ढाकणे असं या पोलीस शिपायाचं नाव असून पुण्यातील मांजरी आणि शिवाळवाडीतील ग्रामस्थांनी त्यांचा सत्कार केला आहे। राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केलाय। राज्यातून हजारो महिला बेपत्ता आहेत असा गौप्यस्फोट शरद पवार यांनी केलाय। तसंच फडणवीसांना इतर वक्तव्य करण्याऐवजी याकडे लक्ष द्या असा टोला लगावला आहे। बीडच्या पांगरी तालुक्यामधून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे। पांगरी येथे एका 14 वर्षीय मुलीवरती सामूहिक अत्याचार झाल्याचा दावा तिच्या कुटुंबियांनी केला आहे। महत्त्वाची बाब म्हणजे या सर्व प्रकारानंतर पीडित मुलगी आणि तिचे आई वडील गावातूनच गायब असल्याचं समोर आलंय। भावाच्या अंत्यविधीला न आल्यानं चौघांनी 3 जणांवरती प्राणघातक हल्ला केल्याची घटना मंगळवारी रात्री गोवंडीत घडली आहे। याबाबत देवनार पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करत 4 जणांना अटक केली आहे। साताऱ्याच्या माण तालुक्यातील लोदवडेजवळ पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या बोलेरो गाडीला अपघात झाला आहे। या अपघातात बोलेरो गाडी पूर्णपणे चिपली आहे। या भीषण अपघातामध्ये 6 प्रवासी जखमी झाले आहेत, तर एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे। भारतामध्ये पाकिस्तानच्या संघाला खेळू देण्यास राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं विरोध केला आहे। मनसेचे नेते संदीप देशपांडेंनी या संदर्भातील भूमिका मुंबईमधील पत्रकार परिषदेत मांडली। याआधी मुंबई गोवा महामार्गावरती परशुराम घाटात दरड कोसळल्यानं वाहतूक ठप्प झाली होती, मात्र येथे जोरदार पाऊस झाला तर दरड
खाली येण्याची भीती कायम आहे. पहिल्याच पावसानं निवळी ते हातखंबा दरम्यान महामार्गाचा भाग खचला आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.